बर्डन ट्यूब ओके, प्रेशर मोजण्यासाठी जी काय ट्यूब किंवा जे काय आपण उपकरण वापरतो त्याचाच एक प्रकार आहे यांत्रिक प्रकारामध्ये बर्डन ट्यूब. बर्डन ट्यूब BOURDON ट्यूब, बर्डन ट्यूब. ओके, तर हे बर्डन ट्यूब कशा पद्धतीने कार्य करते बघा. याच्या सुरुवातीला बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगतो की IC इंजिनमध्ये जे काही तापमान किंवा जे काही प्रेशर असतं ते मोजण्यासाठी, म्हणजे IC इंजिन म्हणजे काय, इंटरनल कंबशन इंजिन. इंटरनल कंबशन इंजिनमधील दाब व तापमान मोजण्यासाठी मोस्टली याचा वापर केला जातो. ओके, मोस्टली वापर केला जातो किंवा इंडस्ट्रीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त बर्डन ट्यूबचा तुम्हाला उपयोग दिसून येऊ शकतो. तर या ठिकाणी कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्हाला दिसते की कशा पद्धतीने हे बर्डन ट्यूबचं कन्स्ट्रक्शन असणार आहे. ते कशा पद्धतीने कार्य करतं हे आपण डिटेल बघूया. त्याच्या आधी ह्या सुरुवातीला बघा सगळ्या गोष्टी. ही ट्यूब जी असते ही फॉस्फर ब्रॉन्झपासून बनवलेली असते. कशी असते? फॉस्फर ब्रॉन्झपासून. आणि इथं जे क्रॉस सेक्शन जो असतो हा क्रॉस सेक्शन हा लंबवर्तुळ आकार असतो. आणि मग ही ट्यूब अशा पद्धतीनं यू प्रकारामध्ये किंवा थोडंसं कर्वी टाईपमध्ये काय केलेली असते, तयार केलेली असते. ओके, तर अशा पद्धतीनं याचं कन्स्ट्रक्शन असतं. तर बघा आता जिथं आता ही जी डाईल असते, ओके, ही डाईलवर आपण काय बसवत असतो, काटा बसवत असतो. आणि ही जी काय पूर्ण जे काही कन्स्ट्रक्शन आहे हे काचेमध्ये काय केलेलं असतं, इनपॅक्ट केलेलं असतं. ओके, तर याच्यामध्ये वर्किंग कसं असणार आहे मी तुम्हाला आता सांगतो की जशा पद्धतीने इथं आकृतीमध्ये तुम्हाला दिसतंय, इथं काय आहे, इनलेट, इनपुट. जिथलं आपल्याला प्रेशर मोजायचं आहे ते काय होणार आहे, इथून इनपुट होणार आहे. करेक्ट आहे. इथून वरच्या बाजूला काय होईल, इनपुट होईल. आणि इथून काय होणार आहे, इकडे शिफ्ट होणार आहे. इकडून प्रेशर काय होईल, शिफ्ट होणार आहे. इथं लिंक जोडलेली असते. काय जोडलेली असते, लिंक जोडलेली असते. आणि लिंक जी आहे ती इथं गिअरला कनेक्टेड असते. गिअर, इथं गिअर असतात. जेव्हा हे इथं प्रेशर क्रिएट होईल तेव्हा हा काटा काय केला जातो, खाली ढकलला जातो. आणि हा काटा खाली ढकलल्यामुळं गिअर शिफ्ट होतात आणि हा काटा काय होतो, इकडे शिफ्ट व्हायला चालू होतो. इथं जशी लिंक दिसते, इथं प्रेशर आतल्या बाजूला आली की ही लिंक खाली ओढली जाते, इथं गिअर शिफ्ट होतात आणि हा काटा जो आहे 0पासून 10, 20, 30, 40पर्यंत काय होत असतो, शिफ्ट होत असतो. अशा पद्धतीने हे बर्डन ट्यूब कार्य करत असतं. ओके, तर याच्याबद्दलचं इन डिटेल कन्स्ट्रक्शन बघण्याची काही गरज नाही, कारण की इनपुट असतं. इनपुटमधून ही हवा आतल्या बाजूला जाते आणि हवा आतल्या बाजूला गेल्यानंतर ही लिंक शिफ्ट होते आणि हा लिंक शिफ्ट झाल्यानंतर हा गिअर काय होतो, शिफ्ट होतो. या ठिकाणी एक स्प्रिंग लावलेली असते. हा काटा शून्यावर स्थिर ठेवण्यासाठी या ठिकाणी एक स्प्रिंग लावलेली असते आणि या डाईलवर हा काटा बसवलेला असतो. आणि हा काटा काय होतो, गिअर शिफ्ट होईल तशा पद्धतीनं हा काय होतो, शिफ्ट होतो. म्हणजे जेवढं प्रेशर जास्त तेवढं या ठिकाणी शिफ्टिंगसुद्धा कसं असणार आहे, जास्त असणार आहे. अशा पद्धतीने याचं वर्किंग असतं. ओके.